आदरणीय देशाचे नेते युवा नेते राहुलजी गांधी यांच्या संकल्पनेतून देशभर महाराष्ट्र जोडो देश जोडो जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनामध्ये आज मोठ्या प्रमाणात राहुल गांधींना युवक असतील, युवती असतील, बुजुर्ग असतील, सगळ्या लोकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिसून येत आहे। महाराष्ट्रात ज्या वेळेला हे रॅली त्यावेळेला महाराष्ट्रातून किंवा आमच्या विभागातून जास्तीत जास्त लोकांना घेऊन जाऊन या रॅलीला मोठा प्रतिसाद देण्याचा आमचा मानस आहे। देशामध्ये आता केंद्र सरकार देश तोडव करत आहे आणि एकच युवा नेतृत्व असं आहे देशामध्ये की जो देश जोडोचा नारा देऊन या देशामध्ये सर्व जाती धर्माची लोक राहतात, त्या लोकांना एकत्रित करण्यासाठी देशामध्ये एकच पर्यायी पक्ष दिसतो, तो अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष। भाजप देश एकीकडे तोडायला निघाला असताना एकीकडे युवा नेतृत्व देश जोडाचा नारा देऊन देशभर पायी चालत आहेत। रोज ते 22 ते 23 किलोमीटरचा अंतर कापत आहेत। त्याच्यामध्ये 15-16 दिवस झाले। 16 दिवसांमध्ये त्यांना जो मिळत असलेला प्रतिसाद बघून मग विरोधक काही टीका करतायत, त्यांच्या टी शर्टवर बोलतायत, अन्य कशावर बोलतायत। ते जे बोलतायत त्या मुद्द्याची उत्तर द्या ना। आज जी काही देशात महागाईनं ग्रासलेलं आहे, तुम्ही देशामध्ये अल्पसंख्याक समाजावर वेळोवेळी हल्ले होत आहेत, ह्याच्यावर तुम्ही बोलत नाही। आणि मग त्यांनी टी शर्ट कितीचा घातला, काय घातला, आदरणीय पंतप्रधान कुठले कपडे घालतात, काय करतात, ह्याच्यावर मग विरोधकांनी बोललं की तुम्हाला कसं लागतं, ह्याचं पण उत्तर विरोधकांनी द्यावं। भविष्यात त्या देशाला जर का तारणार कोण असेल तर एकच युवा नेतृत्व दिसत आहे, ते राहुलजी गांधी। युवकांनी त्यांच्या या संकल्पनेला साथ द्यावी आणि जे भारत जोडो त्यांचं अभियान आहे, जे भारत तोडो म्हणतात, त्याच्यापासून लोकांनी विचारमंथन करण्याची आज देशाला गरज आलेली आहे। आणि भारत एक संघ ठेवायचा असेल तर देशाचे युवा नेते आदरणीय राहुलजी गांधी यांना साथ देणं काळाची